तो बागावड़ी में आना पड़ेगा। So guys, this is Avinash Kumbhar. I came back with a new video friends. So मित्रांनो आजचा जो व्हिडिओ हा तो आम्ही मालवणीत करतलो कारण मागच्या व्हिडिओत एका कमेंट मारलेली की बाबा ते मालवणी व्हिडिओ कर तुझ्या तोंडासून मालवणी भाषा ऐकायला मजा येतली आमका म्हटलं ह्या टायमाक मालवणी करूया आणि आता आमच्या सगळ्यां चललो पागावाडी दोन आणखी आमचे मित्र येतात ते मित्राच्या घराकडे गेलो एक हाडूक त्याका तर तुमका पण मजा येतली थोड्या वेळान आम्ही पोचतलो बागावाडीत तोपर्यंत वाट बघते घराकडसून मी व्हिडिओ या टायमाक चालू करू नये की त्या माहिती या कारण बाबांका मी खोटा सांगलं आता ह्यो कोण ना कोण व्हिडिओ बाबाक जाऊन दाखयतलो आणि माझी बाबांका माझा काय करू तसा करतलो हा नंतर कळला तरी काय हरकत नाही पण नाव गावताला मस्त वेगळी तो आता नावच्या वाटी बाबाक सांगले मळगाव जरा जाऊन येते आणि आम्ही पळतो आता पागावाडी आणि वातावरण पण आता खूप मस्त आहे बघा हिरवळ आणि पाऊस पण कमी आहे येताना पाऊस लागला काय प्रॉब्लेम नाही मस्त पिझ्झा देऊया काय बाबल्या आणि बाबलो लिहो मुंबईसून बघा यो बाबलो लिहो तुम्ही मागच्या एका चतुर्थीच्या ब्लॉगमध्ये बघलेल्या तोच बाबलो यो बाबल्या घेऊन आता मी दड जातो हो बाकीचे मित्र सगळे बिझी होत आमका न सांगता फिराक गेले त्या दिवशी हो कधी ते परवाचे दिवस हो स्टोरी बिरी लायला आणि आणखी मोठे आता आम्ही दाखवतो व्यवस्थित स्टोरी बिरी लावून काय व्हिडिओ तर डायरेक्ट ब्लॉग मस्त की प्रतिसाद एकदम कमेंट विमेंट भारी मारा त्यांना जळव आम्ही आता सांगलेलो आहे की एक माझा मित्र हा तो दुसऱ्या मित्र हाडूक गेलो हा तो मिथून अवी आणि ह्यो बाबलो आमचो आणि मी गणो सगळे आता आम्ही चललो धबधब्यावर आता डायरेक्ट धबधब्यावर भेटूया मध्ये व्हिडिओ काढत बसणे ना आता फक्त रोडांचे बी व्हिडिओ काढू का जाऊया तर हळूहळू हयसून वाडा पागावाडीक आम्ही पागावाडीक आम्ही पोचलो दाखय रे मिथल्या वाट दाखय चला दाखय धावत जाऊन दाखय हा चौका वाव सो गाइज काय झाडी काय गुणे ऑलरेडी हडे पब्लिक असा आहे कोण कोण येतो ठरवला गेले काय नाव गेले काय माहिती ऐसून गाडी येता मध्ये अडे काय नाही ना हव्या ऐसून वाडा चल दिना चल चढा नाही एवढ्या दादा चायनीज ती लोक या साईडून जाऊ होती पण त्यांना वाट कळांक नाही खचून जावं आता ते दुसऱ्याच वाटेन गेले त्याच्या व्हाळात पोचली तर त्यांना हडे येवचा होता आणि मी गणेश कुंभार मला सगळा माहीत होता हडेतला आणि आज त्यांना मोक्षाचा मार्ग भेटलेलो हा वाव मित्रांनो
तुम्ही ऐकावू शकता धबधब्याचा आवाज विसरत येता. म्हणजे ह्याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता की धबधबा किती मोठा हा. होलो बघ जात्रा गेलो. What an amazing place. तर मित्रांनो आम्ही फायनली धबधब्याकडे पोचलो. तुमका त्या पागोडीत घेऊन येतोय. कसा वाटला काढले तुम्ही? परत घ्यायचं बया. नहाना है तो आप घर में भी नहा सकते हैं, लेकिन जिंदगी में आपको बहुत सारा नहाना है तो बागावड़ी में आना पड़ेगा. कौन है ये लोग? कहां से आते हैं? गाइस धबधब्यात न्हाऊन वगैरे झालेला आणि आता आम्ही चललो घरात सगळेजण. मिथून बघितलं खुश हा. अवीन तर फुल धुमशानच घातल्या आणि बाबलो. तर तुमका पण जो आम्ही ब्लॉग बनवलो आज त्याची मजा येयली असतली. सो तुम्ही ती आमका लाईक आणि कमेंट करून सांगा. खूप सारे एन्जॉय केले आम्ही. तर अशीच एन्जॉय तुमका प्रत्येक व्हिडिओमध्ये गावतली. सो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा माझं आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसं वाटलो. बरोबर मध्ये शेअर करा सबस्क्राईब करा नक्कीच. फिरायला येणाऱ्या पर्यटकांसाठी एक महत्त्वाची सूचना. इमर्जन्सी कोणाला जर टॉवेल लागेल टॉवेल हवं असेल तर इथे तुम्हाला भेटू शकतं.
तर धन्यवाद मंडळी व्हिडिओ संपूर्ण बघल्याबद्दल. असंच मला सपोर्ट करीत राहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपलं देश कोकणातला माणूस मोठं जाऊचा प्रयत्न करताय. शेअर करा व्हिडिओ आणि लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसं वाटलो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.